Hello friends, welcome Kagane Sir's English Guruji channel. This is the best YouTube channel to learn English of the 10th class, 11th class and 12th class syllabus as well as English grammar. Friends, if you are new watching this video, please subscribe, like and share the YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 12वीच्या युनिट 4.3 अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज या कादंबरीचा ब्रेन स्टॉर्मिंग म्हणजेच प्रश्न उत्तरे भाग 3 हे पाहत आहोत. चला तर मग बघूयात काय प्रश्न उत्तर दिली आहेत आणि ती कशी सोडवायची. पहिला प्रश्न या ठिकाणी बघा. अरेंज द इन्सिडेंट्स इन करेक्ट सिक्वेन्स ॲज पर देअर ऑकरन्स इन द एक्स्ट्रॅक्ट. पॅरेग्राफमध्ये दिल्याप्रमाणे खाली 4 वाक्य दिलेत. ती 4ही वाक्य सरमिसळ करून दिलेली आहेत. आपल्याला पॅरेग्राफनुसार करेक्ट करायची आहेत. बघा, पहिला वाक्य आहे ऑडा ॲक्सेप्टेड फॉग्स प्रपोजल मॅरेज. दुसरं वाक्य आहे व्हेन सेट फ्री द फर्स्ट थिंग दॅट फॉग वॉज ही नॉट फिक्स डाऊन. तिसरं वाक्य आहे ॲज अ पार्ट ऑफ ड्युटी फिक्स अरेस्टेड फॉग. चौथं वाक्य आहे ॲट द 57th सेकंड फॉग एंटर्ड द रिफॉर्म क्लब सलून. या ठिकाणी आन्सर काय लिहिता येईल बघा. आन्सरमध्ये बघा, हे फर्स्ट सेंटेन्स आहे ॲज अ पार्ट ऑफ ड्युटी फिक्स अरेस्टेड फॉग. फिक्सने अरेस्ट केलेलं जे आहे फॉगला. त्याचबरोबर सेकंड सेंटेन्स आपल्याला लिहिता येईल बी. थर्ड सेंटेन्स लिहिता येईल डी आणि फोर्थ सेंटेन्स लिहिता येईल ए. ऑडा ॲक्सेप्टेड फॉग्स प्रपोजल ऑफ मॅरेज. ऑडाने फॉगचं मॅरेजविषयीचं लग्नाविषयीचं प्रपोजल स्वीकारलेलं होतं. हे शेवटचं वाक्य असेल. सेकंड क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग इज अप्रोप्रिएट रिझन फिलिज फॉग स्टार्टिंग हिज जर्नी अराउंड द वर्ल्ड. संपूर्ण जगाचा प्रवास फॉगने का केला होता याचं खाली 4 पैकी कोणतं करेक्ट कारण असावं. फेलो मेंबर्स बेट फॉग. फेलो मेंबर्सनी शर्यत टाकलेली होती. फॉग बेट हिज फेलो मेंबर्स आणि या ठिकाणी फॉगने शर्यत टाकली होती. नंबर 2चं. नंबर 3 फॉग वॉन्ट टू मॅरी ऑडा. फॉगला ऑडाशी विवाह करायचा होता म्हणून तो प्रवासाला गेला होता. आणि नंबर नेक्स्ट फॉग कमिटेड रॉबरी. फॉगने बँक रॉबरी केली होती. तर आन्सर करेक्ट आहे फेलो मेंबर्स बेट फॉग. फेलो मेंबर्सनी शर्यत टाकलेली होती. नंबर 3चा प्रश्न बघा. चूज द फॉलोइंग ऑप्शन्स दॅट द मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट यूज इन नॉवेल अँड एक्सप्लेन द वे दे हेल्प द कॅरेक्टर्स. बघा, खाली दिलेली जी काही वाहनं आहेत त्या वाहनांपैकी कोणत्या वाहनाचा उपयोग सामान इकडून तिकडे नेण्यासाठी कादंबरीमध्ये चांगल्या पद्धतीने केल्या गेलेला होता आणि केला जो कोणता नव्हता केलेला ते आपल्याला इथं लिहायचं आहे. बघा, एलिफंट आहे, हॉर्स आहे, ट्रेन आणि स्टीमर आहे. आता इथे हॉर्स वॉज नॉट युज्ड इन द नॉवेल टू ट्रान्सपोर्ट. कुठेही हॉर्सचा उल्लेख ट्रान्सपोर्टसाठी केला गेलेला आहे असं कादंबरीत नाही. आणि उर्वरित 3 जी काही वाहनं आहेत फॉर एक्झाम्पल अदर 3 मीन्स एलिफंट, हत्ती, ट्रेन, रेल्वे आणि स्टीमर पाण्यातून चालवायची जी काही नाव होती वेअर युज्ड द मीन्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन इन द नॉवेल. दे हेल्प द मेनी कॅरेक्टर्स टू गो अराउंड द वर्ल्ड इन अलॉटेड टाईम. बघा, या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे फाइंड फ्रॉम द ऑप्शन्स द प्लेस विच आर नॉट मेन्शन इन द एक्स्ट्रॅक्ट. एक्स्ट्रॅक्टमध्ये खालीलपैकी कोणतं ठिकाण उल्लेख केलेला नाही कादंबरीमध्ये. बॉम्बे नाव मुंबई, अलाहाबाद, चेन्नई, कलकत्ता नाव कोलकाता. या ठिकाणी अलाहाबाद अँड चेन्नई आर नॉट मेन्शन इन द एक्स्ट्रॅक्ट. कधीही कुठेही उल्लेख अलाहाबादचा आणि चेन्नईचा केलेला नाही. पुढचा प्रश्न आहे राईट शॉर्ट नोट्स ऑन द फॉलोइंग प्लेस ऑफ द डेव्हलपमेंट ऑफ द प्लॉट अँड बिहेवियर ऑफ द कॅरेक्टर्स. आता या ठिकाणी खाली जी काही ठिकाणं दिली ते त्या ठिकाणं जी कथानकाला कशा पद्धतीने वळण देतात आणि कॅरेक्टर्सला कशा पद्धतीने मदत करतात या संबंधित शॉर्ट नोट्स लिहायच्या आहेत. पहिलं ठिकाण आहे लिव्हरपूल. दिस इज द प्लेस वेअर फॉग डिसेंबार्क फ्रॉम हिज स्टीमर. आणि या लिव्हरपूलपासूनच फॉगने आपल्या प्रवासाची सुरुवात केली होती. स्टीमर म्हणजे पाण्यामध्ये नाव जो घेऊन होडी घेऊन तो निघालेला होता. फ्रॉम लिव्हरपूल ही हॅज टू कॅच अ ट्रेन टू लंडन. इथूनच लंडनला त्याने ट्रेन पकडली होती जाण्यासाठी. इन लिव्हरपूल द डिटेक्टिव्ह फिक्स अरेस्टेड फॉग. याच ठिकाणी फॉगला फिक्स या डिटेक्टिव्हने अरेस्ट केलं होतं. ही अरेंजेस अ स्पेशल ट्रेन इन टू अटेम्प्ट
टू रीच द लंडन ऑन टाईम. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, शॉर्ट नोट्स ऑन लंडन. लंडनवरती या ठिकाणावरती आपल्याला शॉर्ट नोट्स लिहायचे आहे. काय महत्त्व होतं लंडनचं या कादंबरीच्या दृष्टीने. मिस्टर फॉग लिव्ज इन लंडन. द रिफॉर्म क्लब इज ऑल्सो इन लंडन वेअर द फॉग गोज रेग्युलर. फॉग accepted the wager in London. His journey starts from London and ends in London. Actually, London is the central place to develop the plot of the novel. या ठिकाणी लंडन हे सर्वात महत्त्वाचं आणि मध्यवर्ती ठिकाणी या कथानक वाढविण्यामध्ये आहे आणि फॉगला याच ठिकाणी अटक करण्यात आलेली होती. फॉगने याच ठिकाणाहून आपला जो काही प्रवास आहे तो सुरू केलेला होता. पुढचं बघा ठिकाण आहे रिफॉर्म क्लब. हे लंडनमध्येच आहे. दिस प्लेस इज इन लंडन वेअर फॉग गोज रेग्युलर. जिथे फॉग हा दररोज जायचा. इट इज रिफॉर्म क्लब दॅट फॉग गेट इन्व्हॉल्व द आर्ग्युमेंट ओर द एन आर्टिकल. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या विषयावरती तिथं त्या रिफॉर्म क्लबमध्ये मंडळामध्ये चर्चा व्हायची. दिस इज द प्लेस वेअर द वेजर विथ हिज फेलो क्लब मेंबर्स टेक प्लेस. रिफॉर्म क्लब फॉग वॉज सपोज्ड टू रिटर्न 8:45 ऑफ द ऑन 21 डिसेंबर आफ्टर 80 days. आणि 80 दिवसाच्या नंतर प्रवास करून 21 डिसेंबरला तो याच ठिकाणी पोहोचलेला होता. पुढचं बघा सॅव्हिला रो. हे जे ठिकाण आहे, द मेन कॅरेक्टर ऑफ द नॉवेल फिलिप फॉग रिसाइड्स इन सॅव्हिला रो. ॲट दिस प्लेस ही टेक्स ऑर्डर. फॉग हॅज ऑलवेज स्टेड quietly at this place. When he returned from his world trip and thought he had lost the wager, he reminded, there is so quietly that no one even knew he had returned. आणि याच ठिकाणी फिलिप फॉग जो काही आहे तो राहत होता. याच ठिकाणी त्याला ऑडा भेटलेली होती आणि हेच जे ठिकाण आहे या ठिकाणाहून त्याने आपला प्रवास सुरू केला होता आणि इथेच तो शेवटी प्रवास संपल्याच्या नंतर रिटर्न आलेला होता. इडनबर्ग नावाचं एक पुढचं ठिकाण आहे. डिटेक्टिव्ह फिक्स अरेस्टेड फॉग इन लिव्हरपूल ॲज ही वॉज बँक रॉबर. ॲक्च्युअली ही वॉज नॉट बँक रॉबर. जेम्स स्ट्रँड वॉज अ रिअल बँक रॉबर अँड अरेस्टेड 17 डिसेंबर ॲट इडनबर्ग. इडनबर्ग हे अशा प्रकारचे ठिकाण आहे की मुख्य जो काही खलनायक होता बँक रॉबरी करण्यातला जेम्स स्ट्रँड, त्याला या ठिकाणी अटक करण्यात आलेली होती आणि त्याच्यामुळे ते इथं त्या इडनबर्ग या ठिकाणाचं महत्त्व होतं. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ब्रेनस्टॉर्मिंग हा जो पार्ट आहे युनिट 4.3 वरचा तो बघितलेला आहे. अशाच पद्धतीने आणखी इथून पुढेही नोट्स आपण पाहणार आहोत विविध अशा प्रकारच्या विषयावरती आणि विविध अशा प्रकारच्या प्रकरणावरती. ह्या संपूर्ण नोट्स पाहण्यासाठी कागणे सर्स इंग्लिश गुरुजी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनाही सुद्धा शेअर करा.